आणि तुम्हाला मी परत सांगतो, नी पेन वाल्यांनाच नाही, ही एक्सरसाइज सर्वांसाठी आहे. म्हणून मी अशी व्हिडिओज बनवतोय जे आपले सर्व व्ह्युअर्स करू शकतात किंवा सर्व व्ह्युअर्स स्वतःवर ट्राय करू शकतात. हे एक्सरसाइज तुम्ही स्वतःला ट्राय करा. आता मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मम्मीसाठी मी कोणती नीजचे एक्सरसाइज मम्मीला दिले होते ते मी तुम्हाला दाखवतो. त्यामुळे मम्मीचे नीज आणि थोडे ते जरा सुधारले. तर आम्ही कोणकोणते एक्सरसाइज केले होते त्यासाठी मम्मी तू जरा असं बस, जशी बसायची वरती बस, पाय लांब करून बस. कारण आता मी तुम्हाला असं का दाखवतोय, कारण सुरुवातीला ज्यांना खराब नी पेन असतं ना ते खाली नाही बसू शकत. पाय फोल्ड गेल्याने आणि परत उठण्यामध्ये त्यांची अजून नी पेन चालू व्हायची. बरोबर ना मम्मी? हा, मग तुम्ही काय करू शकता, सर्वात आधी तर पाय पाठी पुढे असं बसायचं आणि आपले पाय पाठी पुढे. त्यामुळे हे जे भाग असतं त्याला आपण काफ्स म्हणतो आणि ह्याला हॅमस्ट्रिंग म्हणतो. आपले काफ्स आणि हॅमस्ट्रिंग त्याची एक्सरसाइज चालू राहते. हे आपल्याला करायचं आहे 20 वेळा. 20 हे झाले 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. हे झाले असे 20. आणि असे आपण करतो ना तर आपले ते हड्डी पण वाजते बघा तिथे. आपले म्हणजे कुठे आपले ते नस दबलेले असतात ना ते आवाज येतो आपल्याला, कटकट कर. ते सुद्धा होतं. आणि तुम्हाला इकडे सुद्धा माहिती पडेल, इकडेचे पण मसल हलतात ना मम्मी? हा, इथे पुरं हे हलतात. तर ही फर्स्ट एक्सरसाइज तुम्ही करू शकता. सेकंड एक्सरसाइज तुम्ही बसूनच अशी करायचं. आणि तुम्हाला वाटत असेल की हे फक्त नी पेन वाल्यांनी करायचं का? नाही, ही एक्सरसाइज तुम्ही डोकं लावा. जर तुम्ही कुठे बसला असाल, बेडवरती बसला असाल, तुम्ही बेडवर लॅपटॉपवर काम करता किंवा रात्री येऊन दमून जर तुम्ही बसला असाल तर तुम्ही लक्षात घ्यायचे, अरे हा शुभांगी कीरच्या व्हिडिओमध्ये मी अशी सुद्धा एक्सरसाइज बघितली आहे. कारण दमून दिवसभर काम करून आपला पण पाय दुखतो ना, हातपाय दुखतात मम्मी आपले पण, आहे ना? हा, मग तुम्ही असं बघा, असं 20 वेळा करायचं, असं 20 वेळा करायचं आणि मग रिव्हर्स 20 कर मम्मी. आता रिव्हर्स चालू झाले. हा, म्हणजे दोन्ही वेळा 20-20 फिरवायचे. ते झालं. आता तिसरी गोष्ट, आता बघा, तिसरी गोष्टीसाठी तुम्हाला कोणाची तरी गरज लागेल. आणि कारण मी तुम्हाला एक सांगतो, जेव्हा नी पेन असतं ना माणसाला तेव्हा माणूस पहिला आहे ना, माझं गुडघं एक दुखत होतं ना, एकच दुखत होतं, पण मला असं ना पाय मोडता पण येत नाही होता. हा, तुम्हाला एक सांगतो, ज्यांचं नी पेन असतं ना ते साधं पाय असं फोल्ड पण केलं ना तर त्यांना म्हणजे एवढं दुखतं ना की लय दुखतं त्यांना. नाही, डोकऱ्यामध्ये खूप दुखतं, मग ते फोल्ड नाही करू शकत. मग आता बघा, हे तुम्ही जे केलं ना, हे ह्याच रिपीटेड. फर्स्ट एक्सरसाइज ती होती, सेकंड होती, थर्ड मध्ये कोणत्या तरी माणसाला किंवा समोरच्याला ते करायला सांगायचं. त्याचा एक वेगळा इफेक्ट असतो. कोणाचं आपल्या आई वडिलांचं दुखत असेल तर मुलांनी तसं करायचं. आता बघा कसं करतोय बघ, असं करायचं. दिसेल तुम्हाला? मम्मी तू खरं सांग आता, हे जास्त वरती नको करू, खाली ठेव. हे खालीच आहे. हे असं 20 वेळा करायचं. ठीक आहे. आता तुम्हाला मम्मीच उत्तर देईल बघा. आता मम्मी तूच एक खरं सांग, तू जे केलं आणि मी जे केल्यामध्ये फरक आहे की नाही? खूप फरक आहे. आपण स्वतः करतो ना तर असं वाटत नाही काय. हा, आणि जेव्हा मी करतोय ना बघा, हे ते एकदम म्हणजे पाय आहे ना असे जाम होतात आहेत, म्हणजे एकदम. आणि पकडायचे पण कसे बघा, फिंगर्स आपण असं दाबतो ना आणि बरं वाटतं तसं वाटतं. बोट अशी पकडायची आणि त्यांना विचारायचं की माझे बोट तरी तुला लागत नाहीत ना? कारण कधी कधी काय होतं, आपले नख लागतात. माझी मी कधी कधी पप्पूला तसं करते ना तर माझी नख आहेत ना पप्पूला लागतात. असं तुम्ही समजू नका की फक्त मम्मीचेच पाय दुखतात, माझे पण कधी कधी पाय दुखतात. तर ही सर्वात बेस्ट एक्सरसाइज आहे. ही नी पेन साठीच नव्हे तर कोणाचाही लेग पेन होत असेल ना, लेग पेन, कधी कधी बघा आपलं काफ्स दुखतं. काफ्स म्हणजे हे आपले जे पोटरे म्हणतो ना आपण, काफ्स खालचं पाठचं, हे एक पाय असा फुटतो, एका बाजूला फूट लागते, एका बाजूला आपल्याला कळ येते किंवा हे होते. तर ही एक्सरसाइज खूप छान आहे आणि सर्वात बेस्ट एक्सरसाइज आहे. मी माझ्या एक्सपिरियन्सनी तुम्हाला सांगतोय, कारण मी ही सर्व क्लायंट्सची मी स्वतः हाताने सुद्धा करतो. ठीक आहे. तर त्याच्यात काय लाज वाटण्याची गरज नाही कोणाला. आपल्या आई पप्पाचे कोणाचं दुखत असेल ना तर त्यांनी आपल्या मुलांनी असं पकडायचं, करायचं. असं बोटांच्या मध्ये बोटं नाही टाकायची ना तर त्यांना दुखेल. असं वरतूनच पकडायचं. हे बघा, हे दिसतंय, असं पकडायचं, बोटं पकडायची आणि इकडे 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 माझा पाम ठेवलाय. हे बघा, हे जे आहे ना हे इकडे ठेवलंय मी आणि असं पकडलंय. ठीक आहे. आणि इकडून पुढे प्रेशर द्यायचं, पाठी घ्यायचं आणि त्यांना पण सांगायचं तुम्ही पण करा, मी पण करतोय. पुढे त्यांना जरा प्रेशर लावायचं, हे पाठी पुढे
असं काही करत राहिलं ना तर झोप येईल. हा मी तुम्हाला ते सांगतोय. फक्त हे झोपायच्या अगोदर कोणाच्या केलं ना तुम्ही, आयुष्यभर केवढी चांगली झोपण्या लागली असेल ना ती तुम्हाला ह्या एक्सरसाइजनी लागेल असं करून. हा आता तुम्हाला एक सर्वात मोठी इन्फॉर्मेशन द्यायची या एक्सरसाइज बद्दल. हा मी तुम्हाला एक्सरसाइज सर्व सांगेल, पण इन्फॉर्मेशन असण्याचं गरजेचं नाही तर तुम्ही इंजरी कराल कोणाला तरी, तुम्ही पाय मोडून टाकाल कोणाचे जर तुम्ही चुकीचं केलं तर. तुम्हाला मला हेच सांगायचं आहे की जेव्हा एक्सरसाइज कराल ना तेव्हा एक माणसाला ना सेन्स असते, एक म्हणजे करण्याची पद्धत ना नॅचरल असते. कधी पण कोणत्याही माणसाला अशा माणसाला हात लावू नका देऊ जे तुम्हीच स्वतः समजाल की ह्याला येणार नाही, किंवा त्यांनी हात लावल्यावर ना एवढं जोरात तो पुढे ढकलेल किंवा पाठी खेचेल ना की एक्सरसाइज राहिली बाजूला, ते आपलं दुखणं वाढवेल. हळूहळू करायचं असं वर खाली पाय. आता मी तुला केलं ते कसं वाटलं तुला? एक्सरसाइज सारखं वाटलं ना? कारण स्लो. हा ते काय मला कोणी हे आमच्या फिटनेस असं काय माहितीये माणूस काय करेल, कचकन करेल, असं करेल. हे काय मला सुद्धा कोणी फिटनेस ट्रेनिंग मध्ये शिकवलं नाहीये. हे आपल्याला नॅचरली आलं पाहिजे. आणि जरुरी नाही की तुम्ही ट्रेनरच असाल, तुम्ही एक चांगले तुम्हाला सेन्स असेल ना तर तुम्ही ती चांगली कराल. म्हणजे मला फक्त हे सांगायचं आहे. पाय पुढे कर मम्मी. हे एका पद्धतीने करा. बघा माझी बॉडी पण बघा मी कशी फिरवते. असं नाही की फक्त हे असं जोरात नाही करायचं, नाही तर तुला जर दुखलं ना जरा मम्मी एकदम जोरात नाही करायचं. असं कचाकच करायचं म्हणून करायचं नाही. आई वडिलांची जर मुलांना सेवा सर करायची असेल ना तर ती अशी करायची. आई वडिलांनीच कशाला, आई वडिलांनी मुलांची सुद्धा करायची आणि मुलांची सुद्धा करायची. कारण आमचे सुद्धा रात्री बाईक चालवून धावून येऊन एक्सरसाइज करून पाय दुखतात. तर मम्मीला मी सांगतो मम्मी मला फक्त तू हे करून दे, मला फक्त मग मला चांगलं वाटतं. म्हणून तुम्हाला ह्या फर्स्ट एक्सरसाइज मध्ये मी एवढं जोर देऊन सांगतोय. ही सर्वात बेस्ट एक्सरसाइज आहे. पाय दुखणं हे दुखणं सर्व कमी होईल. आपली नस आहे ना हे चांगले मोकळे होतात. हे काय करायचं आता हे रूल, कोणतरी खालून मॉलिश करतंय. आता याचा रूल आहे का 30 सेकंड, सुरुवातीचे 30 सेकंड तिला सांगायचं की तू सुद्धा कर आणि मी सुद्धा करतो. समजलं? हे 30 सेकंड ती सुद्धा करेल आणि मी सुद्धा करेल. आणि नंतरचे 30 सेकंड तिला म्हणायचं तू नको करू, फक्त मी करणार. आता 30 सेकंड झाले तुझे, म्हणजे 1 2 3 असे मोजले, 30 पर्यंत मोजले, 31 ते 60 पर्यंत मीच करणार फक्त. पाठी घ्यायचं तर पुढे घ्यायचं, पाठी घ्यायचं तर पुढे घ्यायचं. माझा एक लिहून घ्या. सर्वात बेस्ट एक्सरसाइज आहे पाय दुखण्यामध्ये आणि नीज साठी. ही एक्सरसाइज बाकी कोणतीच ह्याच्या पुढची पण एक्सरसाइज तुम्ही कधी लाईफ मध्ये नाही केली ना, फक्त ही एक्सरसाइज केली ना तुमचं पाय दुखणं एकदम चांगलं होईल. मी माझ्या एक्सपिरियन्सने तुम्हाला सांगतो. म्हणजे ही एक्सरसाइज तुम्ही नक्कीच करा. आणि ह्याच्यानंतरची तुम्हाला एक्सरसाइज दाखवतो, त्यासाठी पण तुम्हाला कोणतरी समोर माणूस लागेल. ठीक आहे? तर त्यासाठी काय करायचंय, पायवरती घ्यायचा, पकडायचा, परत तसाच पाय पकडायचा, पाठी पुढे गेले ना आता त्याला फिरवायचं. म्हणजे ते चक्र तिकडे फिरतोय ना ते आपल्या इथे गुडघ्यात फिरतो. हा तुला फील कुठे होते सांग? इथे गुडघ्यामध्ये. हे बघा हे. आणि रिव्हर्स ह्याचा पण रूल तेच आहे. 30 सेकंड ती पण माझ्या बरोबर करेल, 15 सेकंड असं, किंवा 15 राऊंड असे करा, 15 राऊंड असे करा. तिला म्हणा की तू सुद्धा कर आणि मी सुद्धा करतोय. नंतर म्हणायचं स्टॉप. आता नेक्स्ट 15 सेकंड फक्त मी करणार, ती नाही करणार. हे झाले 15 सेकंड किंवा 15 राऊंड असे करू शकता, किंवा 15 नंतर 15 राऊंड असे. आता तू मला सांग, जे तू स्वतः फिरवलंस मम्मी आणि जे मी फिरवलं त्यामध्ये फरक होता की नाही? खूप फरक होता ना? फिरवलं त्याच्यामध्ये खूप फरक पडला. हा तर हे सांगतोय मी. तुम्ही म्हणाल की हा बघा तुम्ही स्वतःहून करू शकता, पण जर तुमच्याकडे अपॉर्च्युनिटी आहे की समोरचा माणूस करू शकतो तुमच्यासाठी तर तुम्ही नक्कीच करून घ्या. पण सांभाळून की त्याला ती अक्कल असली पाहिजे, सेन्स असली पाहिजे, एक हाताची फील आणि टच पण एक माणसाला समजते ते पण चांगली असली पाहिजे. तर त्याला ते हात लावायला द्या किंवा करायला द्या, नाहीतर स्वतःच करा. उगाच चांगल्याचे वाईट करायला जाऊ नका. नाहीतर आणि तुम्ही पण दुसऱ्याचं कराल तर जरा चांगल्या पद्धतीने करा. तर हे सगळं जोर लावून नाही करायचं. जोर आणि ते फील जोर लावावे लागतं. जसा पाय फिरतो ना तसा फिरवायचा. नाही जोर मी पण लावतो, पण एक सेन्स लावून जोर लावतो मी. हे सांगणं खूप गरजेचं आहे. कारण 6 वर्षात सर्वात जास्त जर माझा टॅगलाईन असते ना की मी तुम्हाला एक्सरसाइज देणार पण ती रिस्क फ्री देणार. एक्सरसाइज करून जर तुम्हाला रिस्क झालं तर त्याचा उपयोग काय? आता तुम्ही बघा असं बसलायत ना,
आता मम्मी समजा मी जर अवेलेबल नसेल कधी तर मम्मी असं सुद्धा फिरू शकते. हा, तुमच्यासाठी सांगतो, किंवा जे ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करतात तर त्यांच्यासाठी सांगतो. तुम्ही ट्रेनमध्ये बसता ना, तुम्ही असे पाय वरती फोल्ड करायचे, असे पाय फोल्ड करायचे, एक हात नीजवर ठेवायचा, एक हात आपल्या गुडघ्यांवर ठेवायचा, असं पकडायचं आणि असं चालू करायचं फिरवायला, स्वतःच्या हाताने फिरवायचं. असं वाटतं, असं आपण समजायचं की आपण एक चरखा फिरवतोय, असं फिरवतच राहायचं आपण. तेवढा कुठे टाइम असतो, मोबाईल पण बघत राहील. ट्रेनमध्ये पण माणसं खूप मोबाईलवरच असतात. नाही, मोबाईल नाही बघायचा, आपला मोबाईल खाली सोडायचं. आपलं कामावरून आलं, ट्रेनमध्ये बसला किंवा कुठेही बसला तुम्ही खाली, तर असं पाय फिरवत राहायचं. असं 15 वेळा फिरवायचं, मग असं 15 वेळा फिरवायचं, मग परत असं 15 वेळा फिरवायचं आणि मग परत असं 15 वेळा फिरवायचं. मी तुम्हाला सांगतोय, मम्मीनी आपली एज ड्रॉप केली आहे खरं सांगू तर, कारण मम्मीचं असं पाय नाही व्हायचं, फोल्ड नाही करायची मम्मी तुझा पाय, है ना. खाली बसायची पण नाही, खाली आणि सोफ्यावरच बसायची, खुर्चीवर बसायची, खाली जमिनीवर मी बसायचीच नाही. आणि बसली तर असं उचलायला लागायचं मला पप्पू. चल, ही झाली आपली किती एक्सरसाइज झाली. मी पहिली ती सांगितली, दुसरी सांगितली. तर बघा, आता मी तुम्हाला तिसरी एक्सरसाइज दाखवतो. इकडे पकडायचं, हे जे बोटं दिसतात आहे ह्याला 5 वेळा असं फिरवायचं. 1 2 म्हणजे गोल फिरवायचं, 3 4 5. मग ह्या बोटाला परत 5 वेळा रिवर्स, 2 3 4 5. मग हा बोट 1 2 3 4 5. मग हा बोट 1 2 3 4 5. म्हणजे एका बोटाला 5 वेळा क्लॉकवाईज आणि 5 वेळा अँटी क्लॉकवाईज. मग चौथा बोट ते आपणच करायचं का स्वतः करायचं ते सांग. हा, आता जर दुसरा करू शकतो तर चांगली गोष्ट. दुसऱ्या केल्याने जरा फरक वाटतो, जरा बरं वाटतं. हा, दुसऱ्या केल्याने कसं, एक तर आपल्याला दुखतंय आणि आपणच करणार तर आपल्याला होणार नाही. हे झालं 5 ह्याचे. मग इकडून तुम्ही आता परत असा विचारू नका की अंगठ्यापासून सुरुवात करायची किंवा लास्ट पासून सुरुवात करायची. तुम्हाला वाटलं तर तुम्ही मधून पण सुरुवात करू शकता, कुठून पण करा, पण 5 बोटाची करा. हा, 5 बोटाची करायची. हे 5 वेळा असं करायचं आणि जरा प्रेमाने करा असं. तुम्हाला नंतर स्क्रीनवर जरा तोंड दाखवून मी जरा बोलतो. हे असं कोणाला करायचं नसेल तर गुस्सामध्ये. आणि हे 5 वेळा असं तुम्हाला दिसतंय ना का स्क्रीनच्या बाहेर चाललंय ते, तर मला बघू दे. हा, हे बघा, हे बोट दिसतंय. हे 5 वेळा असं इकडून फिरला पाहिजे, तो बोट इकडून सेन्स झाला पाहिजे माणसाला. आणि 5 वेळा असं. तुला वाटतं ना मम्मी? आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी असे बोट पकडलेत हे, पण तुम्ही असं बोट घ्यायचं, असं नॉर्मलच पकडायचं, माणसाचा नॉर्मल बोट पकडायचं असं आणि असं फिरवायचं. हे 5 वेळा असं, 5 वेळा. तुम्ही सांगा, आपण जर प्रत्येक बोटाची जर अशी देखभाल केली, प्रत्येक पायाच्या ह्याची देखभाल केली, तर आपलं वरती नी नाही मम्मी सुधारणार का वरती? देवाने आपल्याला एवढं सगळं धन दिलेलं आहे, जिथं जागतं. हे झालं असं. आणि त्यानंतर जर करू शकता, समोरच्याला जर हे आवडत असेल तर असं सुद्धा करू शकता. पाय असे घे, दोन्ही पाय पकडायचे आणि बोटं झटकायची, बोटं खेचायची 2. ही म्हणजे ही आता हे काय करायचं, सेम पकडायच्या. तर मम्मीच्या पायाला वाटतं तेल लावलेलं आहे काय, माझ्या हाताला तेल आहे. हे झालं, ही झाली आपली सर्व निशची एक्सरसाइज. आता मी तुम्हाला जे 3 एक्सरसाइज सांगितले पायाचे, हे सर्वात बेसिक एक्सरसाइज आहेत. बेसिक तर आहे, पण सर्वात जास्त इफेक्टिव्ह आहे, सर्वात जास्त असर करणारे एक्सरसाइजेस आहेत. मी तुम्हाला ना नी पेनवर, फक्त नी पेनच्या व्हिडिओजवर मी तुम्हाला 10 व्हिडिओज देऊ शकतो आणि एवढे सर्व एक्सरसाइज आहेत पुढे. जशी मी तुम्हाला आधी सांगू शकतो की पायानी उशी दाबणं, टॉवेलचे एक्सरसाइजेस, हे सर्व मी माझ्या क्लायंट्स बरोबर करून घेतो. पण मी तुम्हाला सर्वात आधी मी सर्व स्टेप बाय स्टेप शिकवणार, स्टेप बाय स्टेप दाखवणार. मम्मीनी ते पायाची उशा दाबणं ते सर्व केलेलं आहे, पण आपल्याला थोडं व्हिडिओमध्ये सर्व बघत राहायचंय आणि शिकत राहायचंय. सर्वात महत्वाचं सांगायचं म्हणजे, ज्याच्यासाठी करताय त्याचं नाही, जो करणार आहे ना त्याच्यासाठी मला ही इन्फॉर्मेशन द्यायची आहे. तुम्ही पायाला हात लावताय, तुम्ही हाताला हात लावताय, हे तुमच्या डोक्यातून काढून टाका. जर तुम्ही असं विचार केला, मी त्या माणसाच्या पायाला कशाला हात लावू, मी त्याचे पाय कशाला पकडू, तिचे पाय कशाला पकडू, हे जर तुमच्या डोक्यात असेल ना, तर तुम्ही काय एक्सरसाइज करणार नाही कोणाची. आणि तुम्ही अशा माणसांना तुम्ही हात पण नका लावायला देऊ, कारण तो एक्सरसाइज नाही करू देणार. मला हे पण नाही वाटलं की मी माझ्या मम्मीच्या पायाला हात लावले किंवा मी माझ्या मम्मीच्या हाताची स्ट्रेचिंग करतो. मी हे सर्व माझ्या क्लायंटच्या वेळी पण माझे विचार करत नाही. जर असे विचार जर तुम्हाला समजले की असा माणूस विचार करतो की मी
जर तू मला बोललीस एक्झाम्पल बोलून बघायचं बा माझी जराशी पायाची एक्सरसाइज कर, आई वडील त्यांनी म्हटलं ना मी नाही पायाची एक्सरसाइज, मग तो करूच शकत नाही. हेच सांगायचं होतं तुम्हाला, त्याच्या मनामध्ये प्रेमच नाही. नाही प्रेमाचा सवाल नाही, त्याला ती पायाला हात लावणं हे त्याच्या माइंडमध्ये प्रेम तर असेल त्याच्याकडे, तो तुमची देखभाल करेल. नाही पण ते कसं आपल्या आईचं आणि वडिलांचं पायाला हात लावायला का, आणि कोणाच्या पण. आणि तुम्हाला मी परत सांगतो, नी पेनवाल्यांनाच नाही, ही एक्सरसाइज सर्वांसाठी आहे. म्हणून मी अशी व्हिडिओज बनवतोय जे आपले सर्व व्ह्युअर्स करू शकतात किंवा सर्व व्ह्युअर्स स्वतःवर ट्राय करू शकतात. हे एक्सरसाइज तुम्ही स्वतःला ट्राय करा. आणि परत सांगतो, जर कोणी नसेल तरी असं नाही की हा व्हिडिओ बघून सोडून द्यायचा नाही. व्हिडिओ बघता बघता तुम्ही करा ना, पाय पहिले पुढे पाठी करत राहायचं. दुसरं आहे पाय रोटेशन, मग रिव्हर्स रोटेशन. किती करायचे हे 10 करू शकता किंवा 15 सुद्धा करू शकता, जोपर्यंत तुम्हाला फील नाही होत. हे 10, 15, हे 15, हे 15. नंतर आपले असे मग काय उपचार काय नसेल, कोण नसेल तर असं आपलं बसतो ना आपण ट्रेनमध्ये, तर असं ट्रेनमध्ये किंवा खाली बसलं ना असं घ्यायचं, असं पाय पकडायचा आणि असं बोटं फिरवायची 5 वेळा, अशी 5 वेळा फिरवायची, अशी 5 वेळा फिरवायची. आणि तुम्हाला हे सांगतो, एक वेळा तुम्ही एवढे एक्सपर्ट व्हाल ना की तुम्हाला विचार पण करायची गरज नाही, तुमचे हात पाय तुम्ही स्वतःहूनच करत राहा आणि तुम्ही करत सुद्धा असाल ही एक्सरसाइज. बघता पण तुम्ही असं समाचार वगैरे बघता ना आता, तेव्हा पण तुम्ही असं करत बसता. आता मला ह्याच्यावरती तुम्हाला एक इन्फॉर्मेशन द्यायची, असं नाही करायचं. टीव्ही आणि काही बघता असे उपचार करू नका, कारण तुमचं माइंड ह्याच्यात असला पाहिजे. तुमच्या माइंड मधून एक केमिकल रिलीज होणार, तुमच्या बॉडीमध्ये तो बनणार आणि त्याच्यामुळे तुमचे नीज इम्प्रूव्ह होणार. आपल्याकडे बघावर पंखा पण बंद आहे. तुमच्यासाठी बघा आम्ही किती इन्फॉर्मेशन देतोय, तर तुम्ही प्लीज हे सर्व करा. सर्वांसाठी आहे, नीज पेन साठी नाही, सर्वांसाठी. आणि स्पेशल नी पेन ज्यांना उठणं बसणं प्रॉब्लेम होतं, जे मम्मीसाठी मी काय केलं होतं ते येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. तर ही झाली नी पेनची एक्सरसाइज. आता तुम्ही माणसं विचाराल नी पेन साठी खायचं काय, पण आधी दाखवायचं नाही आहे. हे आहे ते सिक्रेट खाणं. जर तुम्ही हे खाल्लं की तुमचं नी पेनचे जे पेन किंवा नी प्रॉब्लेम किंवा पाय दुखणं किंवा जॉईंट दुखणं हे खूप प्रकार म्हणजे खूप लेवलनी कमी होणार. हे बॉक्स दिसतंय, आता ह्याच्यात काय खाणं आहे ते मी तुम्हाला कधी सांगणार माहितीये, जेव्हा तुम्ही आता या व्हिडिओला लाईक करणार तेव्हा. मागो तो ही मिळता है, हा सेंटेन्स ना मी कुठेतरी एका बुक मध्ये वाचलंय आणि ते खरंच आहे. मागितलं तरच भेटतं मम्मी कधी कधी, म्हणून मागायचं. देव काय बोलतो, तू मागत नाही तोपर्यंत मी देव काय, तुला काय पाहिजे. चल आपण देवाकडे नाही जात, आपण असं बोलतो व्हिडिओला लाईक करा. बघ मम्मी लाईक केलं की नाही चेक कर. लाईक करा पटापट, नाही तर दाखवणार नाही. कारण माझे खूप सारे गुडघे दुखे ना, खूप माझी बरी झालेली आहे. मम्मीच्या बघ आता कशी गडी मारून पण बसते एकदम, आता माझ्यासारखीच बसते. थोडी दिवसांनी ते काय व्हायला माहितीये काय, माझी मम्मीच नाही बोलते मग. तर तुम्ही व्हिडिओला प्लीज लाईक करा, कारण खूप एफर्ट्स लागतात. आणि ह्या व्हिडिओला ना तुम्ही ना शेअर करा, इन्फॉर्मेशन जाऊ दे. मला तर खरं म्हणजे ते हिंदीमध्ये व्हिडिओ बनवायचं होतं, पण मी बोललो नको, आपली मराठी चॅनल, आपण मराठी सर्व मराठी भाषा आपली चांगली आहे ना. आणि ती एक्सरसाइज ती काय हिंदी माणसांना तर समजेलच, पण तुम्ही प्लीज हा व्हिडिओ हिंदी इंग्लिश सर्वांना जे काय सर्वांना शेअर करा प्लीज. आणि कमेंट करणं खूप गरजेचं आहे, कारण मी एवढी मेहनत घेतो, आम्ही एवढी मेहनत घेतो की बडबड करतोय ना जास्त, म्हणून पण कमेंट करा. आणि आम्ही एवढी मेहनत घेतो की 2 तास माझ्या एवढ्या बिझी शेड्यूल मध्ये, खरं मी खूप बिझी असतो आणि मी मला माझ्या लाईफमध्ये बिझीच ठेवतो, कारण मला मजा येते नवीन शिकण्यासाठी. 2 तास मी कमेंटसाठी देतो, म्हणजे माझे 2 तास, मम्मीचे 2 तास, असे आम्ही कमेंटचे रिप्लाय देण्यामध्ये लावतो. आणि असं खूप ट्राय करतो की प्रत्येकाला कमेंटचे रिप्लाय लवकरात लवकर भेटो. जेवढी तुम्ही मोठी कमेंट देता ना त्याच्यापेक्षा जास्त आम्ही मोठी कमेंट देतो. तुम्हाला दाखवायचं राहिला, बाजूला आमची बडबडच चालू झाली. चला मी तुम्हाला हा सिक्रेट इन्ग्रेडियंट दाखवून देतो. ही अशी गोष्ट नाही की तुम्हाला हाच बॉक्स विकत घ्यायचा. मी जेव्हा उघडून दाखवेल ना, ऍक्च्युली हा संपला होता, संपूर्ण संपला होता. आता व्हिडिओ तुम्हाला परवा तुम्ही रिक्वेस्ट केली की नी पेनवर दाखवा किंवा असं काहीतरी फिटनेस रिलेटेड व्हिडिओ बनवा, तर मी बोललो ते 2 सोडून टाकतो. नाही लाईक केला ना तुम्ही, लाईक केला, कमेंट केली की नाही, खाली जाऊन कमेंट करा, लाईक करा नंतर. आणि व्हिडिओ पूर्ण बघायचा आणि व्हिडिओ संपल्यानंतर शेअर सुद्धा करायचा. हेच खाल तर तुमचा नी पेन, मी गॅरंटी सांगतो, नी पेन मध्ये जरा इफेक्ट पडणार. म्हणजे चांगला भारी आहे, चांगला महाग आहे. महाग असलं तरी काय झालं, पण औषधापेक्षा तरी बरं. मम्मी तू कशाला आणलं, एवढं महाग आहे तर कशाला आणलं, पण मी जेव्हा मी खाल्ले ना ठीक आहे मला समजलं. आता मी हा पाकिट मी कितीला आणलं माहितीये का, मी हा पाकिट मी 499 रुपयाला आणलाय. किती बोललो मी, 499 ला. आणि हा आपला पाकिट फक्त जर मम्मीने खाल्ला असता तर 1 ते 1.5 महिना खाल्ला असता मम्मीने. ते पण किती खायचं तर तुम्हाला सांगतो. आणि मम्मीचा एक एवढासा औषधाचा पाकिट येतो. औषधं सर्वांना चालू आहे, ठीक आहे, मला सोडून सर्वांना चालू आहे. मी नाही औषधं खात आणि मी खाणार पण नाही. जरूर पडली तर खाऊ,
पण मम्मीसाठी एवढा औषधाचा पाकिट आणलेला मी, तो होता 450 रुपयाचा. म्हणजे जेवढे ह्या किमतीचा आहे ना तेवढाच औषध होता. त्याच्यात 10 गोळ्या होते. दिवसाला 2 गोळ्या खायचे. 5 दिवसात 400-500 रुपयाचा तिने पाकिट संपवलं. ते महाग का हे महाग? मग त्याच प्राइस मध्ये ते तुम्ही 5 दिवसात संपवलं आणि ते गरजेचं, ते खायचं ते पण गरजेचं आणि हे पण गरजेचं, आणि हे तुला 1.5 महिना टिकते. ते काहीच महाग नाही. आता हे काय तुम्हाला खायला लागल्यापासून ना माझी एक गोळी कमी झाली. गोळ्या पण कमी नाही करायचे, डॉक्टरच आपली गोळ्या कमी, डॉक्टरच स्वतः गोळी कमी करणार. तुम्हाला आता कसं वाटतंय? मग मी म्हटलं माझं आता गुडघे दुखायची थांबली आहे, तर मला दुखत नाही. मग त्यांनी एक गोळी कमी केली. मला झोप चांगली लागते, आता माझी झोप टायमावर लागते, त्यामुळे त्यांनी अजून एक गोळी कमी केली असेल. तर असं तुम्ही म्हणाला तेव्हा डॉक्टर कमी कराल. स्वतःहून डॉक्टरांची औषधं स्वतःहून तुम्ही डॉक्टर ना, तर नाही मी डॉक्टर आहे, ठीक आहे. तर आमचं सर्वात जास्त पहिला डॉक्टरांचं ऐकायचं, कारण ते तुम्हाला माहिती असतं. माझ्या क्लायंटचं मला सर्वात जास्त माहिती, कारण मी त्यांना ऑब्झर्व केलं आणि मी त्यांना बघतो ते कसे हालचाल करतात ते. तर चला ठीक आहे. आता या बॉक्समध्ये काय होतं तुम्ही पहिलंच काढलं होतं. बॉक्स ऑलमोस्ट सर्व खाली झालेला दिसतंय, एकदम जुना बॉक्स झालेला, कारण 1 महिना झाला. 1 महिन्यातच आम्ही सर्व संपवलं. आता त्याच्यात काय तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दिसत असेल. मी कंपनी प्रमोट नाही करते म्हणून मी बॉक्स साईडला ठेवतोय. तुम्हाला काय आहे ते दाखवतो. हे बघा, हे पुरं पाकिट आहे ना असं भरलेलं. पूर्ण हे जे दांडे दिसतात तुम्हाला, हे जे दिसतात हे असे 5-10 काहीतरी असे होते, असे लाईनीत. आणि हे काय आहे सांगा तुम्ही? एकच राहिलंय ना, अजून एक आहे. 2 आहे. मी म्हणूनच ते 2 ठेवले, कारण जेवढे आपल्याला खायचेच नाही. पकड, हे काय ते तुम्हाला दाखवण्यासाठी. हे काय लॉलीपॉप नाही, ते त्याच्यात लावलेले असतात. ह्याला म्हणतात अंजीर. हा एक फ्रूट असतो, त्याला ड्राय करून असं पिचकवून त्याला असं केलं जातं. हे बघा, हे अंजीर. आणि हे त्याच्या रस्सी असते, धागा काहीतरी त्याच्या सपोर्टसाठी असते. हे काही यूज नसतं, हे आपण टाकून द्यायचं. हे सर्व 3 गोष्टी आपण टाकून दिली. हे बघा, हे 2 अंजीर. अंजीर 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 बघितलं, अंजीर. हे 2 तुमची नी पेनची एक्सरसाइज झाली की हे औषध म्हणून घ्यायचं. घे मम्मी, हे आपलं औषध आहे. तू एक घे. नाही मला कशाला, नाही तर ते ऍक्च्युली ते सर्व खाऊन मी संपवलंय. मी रेग्युलरली 2 खातो. माझा पाय पेन असू दे किंवा नसू दे, 2 मी रोज खातो अंजीर. तर हे 2 खा मम्मी. तू ही एक खाल्ला, अजून एक टाक तोंडात. तोंड भरून जाईल. नाही खा, पण त्यांना खाऊन टाकू, कारण प्रॅक्टिकली दाखवलं ना तर ते माणसं करतील. खा. एक खाल्लं तुम्हाला माहितीच पडणार नाही, परत खा. मी खा का म्हणतो, कारण ती ना ठेवणार, माझ्यासाठी ठेवणार, म्हणून मी तुम्हाला तुमच्या समोर तिला खायला म्हणवलं, कारण तिने मला तो एक ना मला दिला असता खायला, बरोबर ना, म्हणून मी तो खायला लावला. आता बघा प्रॅक्टिकली सांगतो, हा बघा, हा आमचं असं संपलं. आता बाहेर प्रॉब्लेम असल्यामुळे मी काय आणायला जाऊ नाही शकत आणि मी आता आणणार नाही, एवढी पण आपल्याला घाई नाही. पण जेव्हा तुम्हाला चान्स भेटेल, अंजीर प्लीज अंजीर आणा. तुम्हाला हवं तर मी रेट सुद्धा सांगू शकतो आणि डिफरन्स सुद्धा सांगू शकतो. अंजीरचे जे मी घेतले 800 रुपये किलो पण भेटतात आणि 1400 रुपये किलो पण भेटतात. ठीक आहे. हे जर किती आहे, वजन काय याचं, हे 300 ग्राम 500 रुपयाला आहेत. हे 300 ग्राम 500 रुपयाला आहेत, म्हणजे तेच ऑलमोस्ट डिस्काउंट पकडून 1,500 रुपये हा किलो आहे ना. हे 1,500 रुपये म्हणजे तेच बोललो, 1400 ते 1500 रुपये किलो भेटणार तुम्हाला चांगलेतले. आणि जर कमीतले पाहिजे असतील तर 800-900 ला पण भेटणार. तर ह्याच्यात फरक काय असतं ते मम्मी माहिती तुला फरक? कधी कधी फळं छोटी असतात, कधी कधी रॉयल फळ असतो. जे एकदम बेस्ट फळं काढलेले असतात ना ते 1400 रुपये आणि 1500 रुपये किलो. आणि जे स्वस्तातले म्हणजे जे उरलेले फळं असतील किंवा खराब फळं नसतात ते, पण ते छोटे फळं असतात, पुढे पिकलेले असतात. आता हापूस आंब्याचीच कशी चांगले हापूस आंबे आपण बाजूला काढतो ना, एकदम असली फळ बाजूला काढतो. तसंच झालं. त्याच्यानंतर दुसऱ्या वेळा आंबे काढतात ते दुसरे असे, त्याच्यामध्ये मला रेट तुम्हाला असंच सांगायचं होतं की तुम्ही ट्राय करा ते 1400 रुपये किलोवाला घ्यायचं. 1400-1,500 रुपयेवाला किलो पण नाही लागत आपल्याला. पाव किलो आणला ना तरी 1 महिना टिकते. म्हणजे हा पाव किलो, हा 300 ग्राम होता बघा, 300 ग्राम. हा आमचा 15 ते 20 दिवस दोघांसाठी गेला. ते तुम्ही असं करू शकता. आणि नाहीच भेटलं तर तुम्ही सस्तेवाले पण घेऊन, जर तुम्ही खरंच पैसे नसतील, खरंच प्रॉब्लेम असेल तर प्लीज सस्तेवाले घ्या, पण घ्या. तुम्ही असं नका म्हणून माझ्याकडे पैसे नाही तर मी काय करू. नसेल तर 50 रुपयाची तरी त्याला म्हणा अंजीर द्या. तुम्ही एक तरी, एक नाही तुम्हाला 2च खावं लागेल. 1 महिन्यात तुम्ही आणूनच बघा, गोळ्या खात असाल तर गुडघे दुखीवर वगैरे. तर हे झाले आपलं इन्फॉर्मेशन नीज बद्दल. अजून खूप काय खाणं आहे, खूप काय तुम्हाला अजून इन्फॉर्मेशन द्यायची, काय खायचं काय नाही खायचं ते मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओज मध्ये सांगेल. पण तुम्ही ह्या व्हिडिओला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला नक्कीच इन्फॉर्मेशन देऊ असे सर्व. आणि चांगले पप्पू माझा देईल इन्फॉर्मेशन. आणि मी तुम्हाला प्रॅक्टिकली करून पण दाखवेल, कारण आम्ही ते सर्व करून बसलेलो आहे.
असं नाही की आम्ही कुठे शिकलोय आणि करतोय, आम्ही हे 3 वर्षापासून करतोय म्हणून तिथं जाऊन आज पाय बघा एकदम फ्रीली बसली आहे. बरोबर ना मम्मी? आणि सर्वांना माहितीये, माझ्या नातेवाईक माणसांना माहिती, मला चालायचा किती प्रॉब्लेम होता. आम्ही पप्पूच्या बरोबर चालते, फास्ट म्हणजे वॉकिंगला जातो तेव्हा त्याच्याबरोबर. आमच्या गार्डनचा एक राऊंड 250 गार्डनचं मला माहित नाही, आपण एवढी प्रेझन्स ऑफ माइंड ठेवायची ना, आपण गार्डनचा राऊंड मारतो ना तर आपले स्टेप्स होतं ना ते सुद्धा माणसाने मोजले पाहिजे. तर मी ते स्टेप्स मोजले होते, ते 255 स्टेप्स होते, पण त्याला मी 250 मोजतो. एक राऊंड आमचा गार्डनचा 250 आहे, 250 स्टेप्स आहेत. तर असे मी 5 मारतो बसतो, 5 मारतो बसतो. मम्मी 6 ते 8 मारते, म्हणजे तुम्ही विचार करा तिथं नी पे नाहीच आहे ऑलमोस्ट. बरोबर ना? 6 ते 8 मारणं म्हणजे चांगली गोष्ट आहे. कधी कधी 10-12 पण मारते. 10-12 म्हणजे तू 10 मारले की 2,500 स्टेप झाले तुझे. गोल तुमच्या मैदानामध्ये आहे ना, गोल राऊंड आहे. तर प्लीज तुम्ही एक्सरसाइज स्टार्ट करा. आताच आपल्याकडे अपॉर्च्युनिटी आहे सर्व करायचं, आणि एकदा तुम्हाला सवय लागली बघा, ह्याची सुद्धा सवय लागते, ह्याची सुद्धा सवय लागते, आणि एक्सरसाइज करण्याची सुद्धा सवय लागते. सवय चहाची कशी सवय लागते. आणि जर चहाची पण सवय गेली, जर चाय पण मी सोडून टाकली मम्मीची. एवढ्या वयात चाय सोडवणं लय मोठी गोष्ट असते, पण मी सोडून टाकली. अजून एक सांगतो, एक्सरसाइजची एकदा इकडे सवय लागली, तुमची स्किन ग्लो होणार, तुमची माइंड फ्रेश होणार. तुमच्याकडे मी काय एवढं बोलतो माहितीये, कारण लगेच इन्फॉर्मेशन इकडे ट्रान्सफर होते, लगेच इकडची इन्फॉर्मेशन लगेच शेअर होते, आपण फिट राहतो, आपल्याला एनर्जी असते. मी तुमच्याशी एवढं बोलतोय, ह्याच्या अगोदर पण एक व्हिडिओ शूट केला, तर 1 तासाचा माझी बडबड झाली. बोलण्यात मी 1 लिटर पाणी पण पिवलंय, म्हणजे एवढी आपल्याकडे एनर्जी आहे, एवढी आपण फिट राहतो. परत मी तुम्हाला एक फिटनेसचं डेफिनेशन सांगतो. माणसं म्हणतात मला वेट लॉस करून दे, मला पातळ करून दे. मी तुम्हाला 10 किलो कमी करून देतो, ठीक आहे? तुम्हाला 70 ते 60 पर्यंत आणतो मी. समजा मम्मी तू 70 किलो आहे, मी तुला 60 किलो करतो 6 महिन्यात, 3 महिन्यात 4 महिन्यात पण करतो. पण 60 किलो झाल्यानंतर तुला ब्लड प्रेशर झाला, तुला डायबिटीज झाली, हे नाही झालं, ठीक आहे? तुला दर 5 मिनिटानंतर चक्कर यायला लागली, चालता येत नाही, तुला उन्हात जाऊ नाही, ऊन सहन होत नाही, असे प्रॉब्लेम सुद्धा होतात, तर तुला चालेल का? तर त्याला फिटनेस नाही म्हणत. तुम्ही 70चे 66 वर या, 67 वर या, म्हणजे 3-4 किलोच कमी करा, पण ती एनर्जी येते ना. तुमचं वजन पण कमी झालं, पण तुम्ही वजन उचलू शकताय. तुमच्यात ते तुमचं क्रॅम्प येणं बंद झालंय, तुमची फिटनेस वाढली आहे, तुमची झोप चांगली लागते. सर्वात बेस्ट आणि बेस्ट तरीका तुमचा फिटनेस टेस्टिंगचा म्हणजे तुमची झोप बघा चांगली लागते की नाही. मला मी सर्व क्लाइंट्सला विचारत राहतो की त्याने मला बोललेला, ओमकार तू बहुत सुखी है. मैंने बोला सर आपने ऐसा क्या ऑब्जर्व किया? बोलता है तुझे रात में और तू बहुत अच्छे से सोता है ना, और बहुत अच्छे से उठता है ना. मैं बोला हाँ, मुझे कभी नींद में प्रॉब्लम नहीं होती, मैं एक बार सो गया तो सो जाता हूँ, और 8 घंटे और 7 घंटे की नींद के बाद ही मैं उठता हूँ. तो बोलता है फिर तू सबसे सुखी इंसान है इस दुनिया का. आणि ते माणूस चांगले प्रोफेशनल आहेत, चांगले गव्हर्नमेंटमध्ये हायली म्हणजे एका पोझिशनवर आहेत. मी त्यांचं नाव आणि काय पोझिशन सांगणार नाही, पण त्यांनी मला हे जर त्यांच्या एक्सपिरियन्सनी सांगितलं, त्यांचा वय आता 45 क्रॉस आहे, तर त्यांनी असं सांगितलं असेल, ते तुम्ही पण मला हे सांगू शकता, ज्या माणसाला झोप चांगली लागते त्या माणूस आज दुनियामध्ये सर्वात चांगला आहे ना. मम्मीला झोपला लागायची किती प्रॉब्लेम व्हायचं. तर प्लीज एक्सरसाइज करा. एवढं भाषण का देतोय? मला काय पॉलिटिक्समध्ये नाही जायचंय, मला तुम्हाला हेल्प करायची होती, कारण मी मम्मीला हेल्प केली आणि मम्मी इम्प्रूव्ह झाली. तसेच असे मी बघितले माझ्या आपल्या चॅनलवर. थोडा टाइम पण आहे ना आता मी आता तुमच्याशी बोलण्यासाठी टाइम आहे माझ्याकडे, आणि तुम्हाला ऐकण्यासाठी पण टाइम आहे. नाहीतर माझ्याकडे एवढा टाइम नसतो, कारण मला 10 मिनिटात व्हिडिओ शूट करायचा आहे आणि मला लगेच पळायला लागतं माझ्या क्लायंट्सकडे. मी तुम्हाला अगोदर सुद्धा सांगितलं होतं. तर तुम्ही प्लीज एक्सरसाइज करा. तुमची चांगली एक्सरसाइज झाल्यानंतर तुम्हाला सर्व फायदा होईल. तुम्ही वेट लॉस काय, पोट काय, सर्व पार्टीज आहे तुमचं, आणि तुम्ही एकदम फिट राहाल, स्किन ग्लो होईल, आणि सर्वात जास्त म्हणजे तर तुम्हाला चांगली झोप लागेल. चांगली झोप लागल्यानंतर माइंड फ्रेश होईल. माइंड फ्रेश झाल्यानंतर आपल्याला राग नाही येणार तर दुनिया पूर्ण चांगली राहील. आणि माणसांना अक्कल येईल की ह्या सिच्युएशन मध्ये बाहेर फिरायचं नसतं, घरीच बसायचं असतं. तर हे सर्व तुम्हाला सर्व क्लिक होत झाले एक स्टेप नंतर. आणि खूप चांगली गोष्ट आहे एक्सरसाइज करणं. तुम्ही प्लीज एक्सरसाइज करा, नीटची एक्सरसाइज करा. आमची बडबड तुम्हाला कशी वाटते ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, व्हॉट्सअपवर शेअर करा, आणि आम्हाला पुढच्या व्हिडिओसाठी अजून मोटिवेशन द्या की आम्ही पुढचा व्हिडिओ टाकू की नाही. आणि तुम्ही नक्कीच कमेंट करा, कारण आम्ही सर्व कमेंटचे रिप्लाय द्यायचे ट्राय करू. आणि आता जरा पप्पूला टाइम आहे ना, म्हणून तो करू शकतो. आणि मी तुम्हाला नक्कीच कमेंटची रिप्लाय देईन.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्कीच सांगा. अजून मला खूप बोलायचं तुमच्याशी, खूप म्हणजे खूप इन्फॉर्मेशन शेअर करायची की आपण लीन कसं होऊ शकतो, आपण आपल्या डाईट मध्ये काय काय इन्क्लूड करू शकतो, काय खाऊन दाखवू शकतो, मम्मी तुम्हाला बनवून दाखवू शकते, किंवा असे जे बाहेरचे वस्तू असतात जे विकत घ्यायचे असतात ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगू शकतो. काय सर्व तुमच्या हेल्थसाठी आम्ही तुम्हाला सर्व काय सांगू शकतो. इव्हन तुम्हाला स्किन ग्लो करण्यासाठी आम्ही रात्री काय करतो ते मी तुम्हाला आता नाही सांगणार. हे स्किन साठी काहीतरी असेल, स्किन ग्लो होते बघा, ह्याच्यासाठी मम्मीने काय लावलंय, केसांसाठी काय आहे, नेक साठी काय आहे, हे सर्व करतो आम्ही. ते सर्व तुम्हाला ऐकायचं असेल. केसाचं तेल बनवणार होते. हा, तर ते पण ते बाहेरचा प्रॉब्लेम झालाय ना. हा, कारण तो तेल आम्हाला उन्हात ठेवावा लागतो. ठेवायचा आहे, उन्हात बाहेर जायचं कसं. असं असेल तर प्लीज आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला नक्कीच हेल्प करू. चला, असं बोलून, असे 2 शब्द बोलून मी माझं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम. नमस्ते.